Good morning student. Today we learn about the production function and isoquants, and next part is properties of isoquants. These two parts we learn in this lecture. So we start with first production function and isoquants. The concept of production function can be explained through the isoquants. The firm can change the factor proportion, scale of output, etc. in the long run. The some extent it can be substitute one factor of the production for the other. Let us consider two functions of the production, labor and capital. These two can be combined in a different proportion to produce a certain amount of the output. These are various possibilities of combination labor and capital to the produce output. An isoquant is a curve which shows the various combinations of the two factors of production gives an same level of the output. It is also known as equal production curve. The curve is based on the isoquant schedule. The isoquant schedule is a tabular representations of the various combination of the two factors of the production. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला आयसोक्वंट्स आणि प्रोडक्शन फंक्शन यांच्यामध्ये कशा पद्धतीने रिलेशन आहे, म्हणजे ते कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं ते दाखवलं आहे. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शन हे आपल्याला त्या ठिकाणी आयसोक्वंट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलं जातं. म्हणजेच आपल्याला जर प्रोडक्शन फंक्शन कॉन्सेप्ट ही एक्सप्लेन करायची असेल तर आपण आयसोक्वंट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक्सप्लेन केली जाते. कारण लाँग रनमध्ये जर एखाद्या ऑर्गनायझेशनने आपल्याला जर आउटपुटच्या स्केलमध्ये चेंज केला किंवा फॅक्टर प्रोपोर्शनमध्ये चेंज केला तर तो कशा पद्धतीने आपल्याला इफेक्ट करतो ते ठिकाणी आयसोक्वंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर दोन फॅक्टरचा यूज करून आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने सेम लेवलचा आउटपुट त्या ठिकाणी यूज करू शकतो. म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे दोन आउटपुट इनपुट त्या ठिकाणी घेऊन आपण सेम लेवलमध्ये आउटपुट कशा पद्धतीने घेता येईल हे आपण आयसोक्वंट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी डिसाईड करू शकतो. बरं, समजा या ठिकाणी लेबर आणि कॅपिटल हे दोन इनपुट आपण त्या ठिकाणी घेतले तर यांच्या कॉम्बिनेशनच्या माध्यमातून आपण किती प्रमाणात त्या ठिकाणी आउटपुट प्रोड्यूस करू शकतो. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला किती प्रकारचे प्रोपोर्शन्स आपल्याला त्या ठिकाणी कॉम्बिनेशन प्रोपोर्शन्स आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतात. डिफरंट प्रोपोर्शन या दोन गोष्टींच्या इनपुटच्या माध्यमातून ते आपण आयसोक्वंट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या पॉसिबिलिटीज मिळू शकतात. म्हणजेच लेबर आणि कॅपिटल यांच्या कॉम्बिनेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज मिळू शकतात की सेम लेवलचं आपण त्या ठिकाणी आउटपुट घेऊ शकतो. हे आपण आयसोक्वंट्स कर्वच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. अशा प्रकारचे दोन फॅक्टर आपण कॉम्बिनेशनमध्ये यूज करून आपण किती पद्धतीने त्या ठिकाणी किती आपल्याला त्या ठिकाणी पॉसिबिलिटीज असतात की ज्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सेम लेवलचा आउटपुट प्रोड्यूस करू शकतो. यालाच आपण इक्वल प्रोडक्शन कर्व असं देखील म्हटलं जातं. म्हणजेच जो काही आपण आयसोक्वंट कर्व जो तयार केला जातो ज्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करतो की दोन फंक्शन्सचा यूज करून किंवा दोन इनपुटचा यूज कॉम्बिनेशनमध्ये यूज करून आपण किती प्रमाणात त्या ठिकाणी प्रोडक्शन घेऊ शकतो. म्हणजेच कोणकोणते पॉसिबिलिटीज आपल्याला त्या ठिकाणी मिळतात त्याच कर्वला आपण त्या ठिकाणी इक्वल प्रोडक्शन कर्व देखील म्हटलं जातं. मग हे आयसोक्वंट कर्व कशा बेसिसवर ड्रॉ केलं जातं तर त्यामध्ये आपण आयसोक्वंट शेड्यूल त्या ठिकाणी पहिले तयार करून घेतलं जातं. ते टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये आपल्याला रिप्रेझेंट केलं जातं. म्हणजेच आयसोक्वंट शेड्यूल हे टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये पहिलं तयार करून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी कर्व ड्रॉ करून आपल्याला त्या ठिकाणी रिप्रेझेंट हे केलं जातं. द शेड्यूल अँड द कर्व कॅन बी शोन ॲज फॉलोज. द अबव टेबल कॅन प्लॉटेड अ ग्राफ विथ labor on x-axis and the capital on y-axis. The downward sloping curve can be obtained and this is a term as a isoquant. It is represented as follows. In figure 6.1 represent an isoquant indicating the certain level of output. Figure 6.2 is a collection of indifference curves, each curve denoting a particular level of output. This collections of isoquant is called a isoquant map. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला आयसोक्वंट कर्व आणि आयसोक्वंट शेड्यूल आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग शेड्यूलमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला फर्स्ट कॉलममध्ये त्या ठिकाणी कॉम्बिनेशन दिलेलं आहे, सेकंडमध्ये युनिट ऑफ कॅपिटल दिले आहे आणि थर्ड कॉलममध्ये आपल्याला युनिट ऑफ लेबर दिलं आहे. मग त्यामध्ये आपल्याला कॉम्बिनेशन दिलं आहे ABCDE अशा पद्धतीचं आपल्याला त्या ठिकाणी कॉम्बिनेशन दिलं आहे आणि युनिट ऑफ कॅपिटल त्या ठिकाणी 1 2 3 4 5 या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि लेबर ऑफ युनिट ऑफ लेबर 14 10 7 5 4 अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग या ठिकाणी आपण या शेड्यूलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जर ग्राफ ड्रॉ केला तर आपल्याला एक्स ॲक्सिसवरती त्या ठिकाणी लेबर घेतलं जातं आणि वाय ॲक्सिसवरती त्या ठिकाणी कॅपिटल त्या ठिकाणी ड्रॉ केलेलं. व त्याच्या माध्यमातून जो आपल्याला डाऊनवर्ड कर्व जो दिसतो म्हणजे आपण नेक्स्ट फिगरमध्ये जर पाहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी डाऊनवर्ड कर्व त्या ठिकाणी तयार झालेले दिसून येतो. म्हणजेच आपण शेड्यूलमध्ये दिलेले इन्फॉर्मेशन आपण ग्राफवरती ड्रॉ केली तर आपल्याला त्या ठिकाणी डाऊनवर्ड स्लोप
कर्वचा तयार झालेला दिसून येतो, त्यालाच आपण आयसोकॉन्ट असं म्हटलं जातं. जर आपण फिगरमध्ये पाहिलं तर आपल्याला फिगर 6.1मध्ये आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसतं की एका सर्टन लेवलमध्ये आउटपुट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजेच दिलेले लेबर आणि कॅपिटलचा यूज करून आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी आउटपुट घेऊ शकतो याचं कर्व आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी युनिट ऑफ कॅपिटल आणि युनिट ऑफ लेबरचा यूज करून आपण त्या ठिकाणी ठराविक लेवलचा आउटपुट त्या ठिकाणी घेऊ शकतो. फिगर 6.2मध्ये जर पाहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी इंडिफरन्स कर्व म्हणजे वेगवेगळे कर्व त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला त्या ठिकाणी कर्व दिसून येतात. त्यामध्ये प्रत्येक कर्व हा पर्टिक्युलर लेवल आउटपुट त्या ठिकाणी डिसाईड करत असतो. म्हणजेच प्रत्येक कर्व हा आपल्याला ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा आउटपुट त्या ठिकाणी डोनेट करताना दिसून येतो. या अशा प्रकारच्या कलेक्शन ऑफ आयसोकॉन्टला आपण त्या ठिकाणी आयसोकॉन्ट मॅप असं म्हटलं जातं. म्हणजेच जे काही आपण डिफरंट कर्व त्या ठिकाणी ड्रॉ केलेले आहेत त्याला आपण आयसोकॉन्ट मॅप असं देखील म्हटलं जातं. अशा पद्धतीने आयसोकॉन्टच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी किती आउटपुटच्या माध्यमातून 2 आउटपुटच्या माध्यमातून इनपुटच्या माध्यमातून आपण आउटपुट त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. नेक्स्ट पार्ट इज प्रॉपर्टीज ऑफ आयसोकॉन्ट्स. अँड आयसोकॉन्ट हॅज अ निगेटिव्ह स्लोप. इट slope downward from the left to right as shown in the following figure. In the above figure, when the labor is increased from OQ to OQ1, capital is reduced from OR to OR1. It implies that when the factor of the production is increased, the other has to be reduced in order to maintain the same level of output. म्हणजे त्या ठिकाणी आयसोकॉन्टचे आपल्याला प्रॉपर्टीज दिल्या आहेत. म्हणजे त्यामध्ये कशा पद्धतीने तो वर्क करतो ते आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग त्यामध्ये पहिलं सांगितलं ते म्हणजे आयसोकॉन्ट हा आपल्याला निगेटिव्ह स्लोपमध्ये दिसून येतो. म्हणजेच आपण जर खाली दिलेल्या डायग्राममध्ये पाहिलं तर आपल्याला आयसोकॉन्टचा स्लोप आपल्याला हा लेफ्ट टू राईट आपल्याला डाऊनवर्ड गेलेला दिसून येतो. तर त्यामध्ये आपण जर नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ज्या वेळेला आपल्याला लेबर हे वाढलं गेलं म्हणजेच OQ पासून OQ1पर्यंत एक्स एक्सिसवरती लेबर हे आपल्याला डोनेट दिलेलं आहे. मग त्यामध्ये जर आपण पाहिलं तर लेबर हे OQ पासून OQ1पर्यंत जर वाढलं तर त्यावेळेला आपल्याला कॅपिटल हे रिड्यूस होताना दिसून येईल. म्हणजेच OR पासून OR1पर्यंत आपल्याला ते रिड्यूस झालेलं दिसून येतं. मग याच्यावरून आपण आयडेंटिफाय करू शकतो की जर सेम लेवलचं आउटपुट आपल्याला घ्यायचं असेल, मेंटेन करायचं असेल तर एखादा फॅक्टर वाढल्याच्या नंतर जो दुसरा फॅक्टर आहे तो आपल्याला रिड्यूस झालेला दिसून येतो. म्हणजेच यामध्ये जर आपण पाहिलं तर लेबर वाढल्याच्या नंतर आपल्याला कॅपिटल ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी कमी झालेलं दिसून येतं. म्हणजे त्या ठिकाणी आयसोकॉन्टच्या माध्यमातून आपण हे रिप्रेझेंट करू शकतो की जर आपल्याला सेम लेवलचं आउटपुट त्या ठिकाणी मेंटेन करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जे आउटपुटचं कॉम्बिनेशन आहे ते एका इनपुटचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला डिसाईड केलं पाहिजे. म्हणजेच एखादा इनपुट हे आपल्याला कमी करायचं असेल तर दुसरं इनपुट हे आपल्याला वाढवलं पाहिजे, तरच आपण सेम लेवलचं आउटपुट हे मेंटेन ठेवू शकतो. Isoquant are convex to the origin due to the diminishing the marginal rate of the technical substitution. Marginal rate of technical substitution is the rate of which one factor is substituted for other in such a way that the total output remain the same. Initially, when one factor is less, the other is more. The abundant factors will be substituted by the scarce factors. For example, in the above table, a combination A has more labor but only 1 unit of capital. When the capital is increased to 2 unit, 4 unit of the labor is reduced. When the capital is increased 3 unit, labor is reduced by 3 unit. Subsequently, it can be seen that less and less unit of the labor is reduced due to the employee 1 more unit of the capital. Thus, the original rate of the technical contribution can be tendency to diminish. Due to this, the isoquant is always convex to the origin. In the diagram given above, the convexity of the curve implying diminishing marginal rate of the technical substitution. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आयसोकॉन्ट्स हा आपल्याला कॉन्वेक्स असलेला दिसून येतो. म्हणजेच तो कर्व आपल्याला त्या ठिकाणी तयार झाले कॉन्वेक्स कर्व त्या ठिकाणी तयार झालेला दिसून येतो. कारण त्या ठिकाणी टेक्निकल सबस्टिट्यूशनचा मार्जिनल रेट असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी आयसोकॉन्टचा कॉन्वेक्स असलेला दिसून येतो. मार्जिनल रेट म्हणजेच काय तर त्या ठिकाणी आपल्याला एखादा सेम युनिट त्या ठिकाणी प्रोड्यूस करायचं असेल म्हणजेच आउटपुट सेम मेंटेन करायचं असेल तर त्या ठिकाणी जे काही फॅक्टर त्या ठिकाणी यूज केले जातात त्यामध्ये जे काही आपण समतोल करत असतो त्यालाच आपण मार्जिनल रेट असं म्हटलं जातं. म्हणजेच 2 फॅक्टरमध्ये यूज करायचं असेल तर एक फॅक्टर सेम युनिटलासाठी एक इनपुट आपल्याला वाढवायचं असेल तर दुसरं इनपुट आपल्याला त्या ठिकाणी कमी करावं लागतं, त्यालाच आपण मार्जिनल रेट असं म्हटलं जातं. इनिशियली जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला
एक फॅक्टर आपल्याला कमी असलेला दिसतो तर दुसरा फॅक्टर आपल्याला जास्त असलेला दिसून येतो. म्हणजे जर आपण वरच्या शेड्यूलमध्ये पाहिलं तर आपल्याला कॉम्बिनेशन एमध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला लेबर हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यूज केलेलं दिसून आलं, परंतु कॅपिटल हे आपल्याला कमी 1 युनिट आपल्याला त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. कमी प्रमाणात त्या ठिकाणी कॅपिटल यूज केलेलं दिसून आलं. परंतु जेव्हा कॅपिटल हे एका युनिटने वाढलं म्हणजेच 1 वरून 2 वरती गेलं तेव्हा आपल्याला लेबर हे 4 युनिटने रिड्यूस झालेलं दिसून आलं. त्याचबरोबर कॅपिटल हे 2 वरून 3 वरती गेलं त्याबरोबर आपल्याला त्या ठिकाणी लेबर युनिट देखील आपल्याला 3 युनिटने कमी झालेले दिसून आले. म्हणजे जेव्हा कॅपिटल वाढत गेलं त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी लेबरचं युनिट आपल्याला रिड्यूस होताना दिसून आले. म्हणजे त्या ठिकाणी लक्षात आलं की एखाद्या कॅपिटलचं 1 युनिट त्या ठिकाणी वाढवण्यासाठी आपल्याला लेबरचे जास्तीत जास्त युनिट त्या ठिकाणी आपल्याला कमी करावे लागत होते. याच कारणामुळे आपल्याला त्या ठिकाणी आयसोकॉन्ट कर हा कॉन्व्हेक्स पद्धतीचा आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज आयसोकॉन्ट डू नॉट इंटरसेक्ट इच अदर. Each isoquant represents a certain level of output. If two curves interact each other, the point of interaction represents the two different levels of the output. This is a logical contradiction. Hence, the isoquants cannot intersect each other. Next आपल्याला प्रॉपर्टीज दिली आहे आयसोक्वंटची, ती म्हणजेच आयसोक्वंट डू नॉट इंटरसेक्ट इच अदर. म्हणजेच आयसोक्वंट जो आहे, दोन आयसोक्वंट्स हे एकमेकाला कधीही इंटरसेक्ट करताना दिसत नाही, कारण प्रत्येक आयसोक्वंट्स हा आपल्याला सर्टन आउटपुट लेवल त्या ठिकाणी रिप्रेझेंट करताना दिसून येतो. म्हणजेच एक सर्टन आउटपुट लेवल रिप्रेझेंट करताना दिसून येतो. त्यामुळे आयसोक्वंट्स कर हे आपल्याला कधी एकमेकाला इंटरसेक्ट करताना दिसत नाहीत. जर समजा दोन कर इंटरसेक्ट करत असतील तर त्या इंटरसेक्शन पॉईंटवरती जे काही आपण आउटपुट लेवल त्या ठिकाणी आयडेंटिफाय केली तर आपल्याला त्या ठिकाणी डिफरंट दिसून येईल. म्हणजे दोन्ही करची आउटपुट लेवल ही आपल्याला त्या ठिकाणी डिफरन्स दिसून येईल. दिस कॅन बी एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग फिगर. इन द अबव फिगर IQ1 and IQ2 intersect each other at the point C. Point A and C are on the lower indifference curve IQ1. Point B is on higher indifference curve IQ2. Point B and C lie on IQ2. All points on the isoquant represent a same level of output. Therefore, here the A is equal to C, B is equal to C. Therefore, A is equal to B. This is logically not possible as the 2 points are on 2 different isoquants. Therefore, 2 isoquants cannot be intersect each other. म्हणजेच आपण वरती कंडिशन पाहिले की आयसोक्वंट्स हे एकमेकाला कधी इंटरसेक्ट करत नाहीत. मग त्यामध्ये आपण खाली दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून ते आयडेंटिफाय करूया की कशा पद्धतीने ते इंटरसेक्ट करत नाहीत, ते कशा पद्धतीने ते प्रूव्ह केलं जातं. तर त्यामध्ये आपल्याला डायग्राममध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला दोन त्या ठिकाणी कर दिलेले आहेत. म्हणजेच IQ1 and IQ2 अशा पद्धतीचे ते दोन कर आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच्यावरती C पॉईंटवरती ते एकमेकाला इंटरसेक्ट करताना आपल्याला दिसून येतात. मग त्यावरती आपल्याला पॉईंट ए आणि पॉईंट सी हे आपल्याला लोअर इंडिफरन्स कर्ववरती म्हणजेच IQ1वरती दिसून येतात. तर बी आणि सी पॉईंट हे आपल्याला IQ2वरती म्हणजेच इंटरसेक्ट असल्यामुळे दोन्ही करवरती आपल्याला सी पॉईंट हा दिसून येतो. तर आपल्याला माहिती आहे की आयसोक्वंट्स म्हणजे जो काही कर आहे तो आपल्याला एक विशिष्ट लेवलचं आउटपुट त्या ठिकाणी सर्टन लेवलचं आउटपुट रिप्रेझेंट करताना दिसून येतो. मग जर असं असेल तर त्या करवरती घेतलेल्या पॉईंटवरती जर मिळणारं आउटपुट आहे ते आपल्याला सिमिलर असणार आहे. म्हणजे एका करवरती 2 पॉईंटवरती कॅल्क्युलेट केलेलं आउटपुट हे आपल्याला सिमिलर असणार आहे. त्यानुसार जर आपण पाहिलं तर आपल्याला A इज इक्वल टू सी आणि B इज इक्वल टू सी अशा पद्धतींचे आपल्याला व्हॅल्यू मिळू शकतात. म्हणजे Aची व्हॅल्यू असते सीची व्हॅल्यू आणि Bची व्हॅल्यू असते सीची व्हॅल्यू आपल्याला मिळू शकते. हे आपण लॉजिकली त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं. परंतु मग त्यानुसार जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला Aची व्हॅल्यू आणि Bची व्हॅल्यू आपल्याला सिमिलर मिळाली पाहिजे. कारण A इज इक्वल टू सी आहे, B इज इक्वल टू सी आहे म्हटल्याबरोबर आपल्याला A आणि Bची व्हॅल्यू देखील सिमिलर मिळाली पाहिजे. परंतु जर लॉजिकली आपण जर पाहिलं तर ते प्रूव्ह होत नाही. कारण दोन कर हे दोन पॉईंट हे वेगवेगळ्या करवरती असल्यामुळे आउटपुट त्या ठिकाणी वेगळंच असणार हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच आयसोक्वंट्स प्रत्येक डिफरंट आयसोक्वंट हा डिफरंट लेवलवरती त्या ठिकाणी आउटपुट रिप्रेझेंट करत असतो. म्हणजेच Aचं आउटपुट आणि Bचं आउटपुट हे नक्कीच त्या ठिकाणी डिफरन्स असणार आहे. म्हणजेच त्यामुळे त्यावरून आपण आयडेंटिफाय करू शकतो की दोन आयसोक्वंट्स हे कधी एकमेकाला इंटरसेक्ट करू शकत नाहीत. नेक्स्ट इज आयसोक्वंट डू नॉट इंटरसेक्ट either axis. If the isoquant touch on one of the axis, it implies that output can be produced only with the help of the one factor of the productions. This is not possible, hence the isoquants does not
टच आयदर एक्सिस. त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजे आयसोकॉन डू नॉट इंटरसेक्ट आयदर एक्सिस. म्हणजे आयसोकॉन जो आहे तो कोणत्याही प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी कोणत्याही ॲक्सिसला त्या ठिकाणी इंटरसेक्ट करताना दिसत नाही. म्हणजेच कर्व जर आपण पाहिला तर वाय ॲक्सिसला देखील नाही आणि एक्स ॲक्सिसला देखील तो इंटरसेक्ट करताना दिसत नाही. जर इंटरसेक्ट करत असेल तर आपण त्या ठिकाणी निष्कर्ष काढू शकतो की जे काही प्रोडक्शन घेतलेलं आहे म्हणजे आउटपुट केलं आहे ते फक्त एकाच फॅक्टरवरती प्रोडक्शनच्या तयार केलेलं आहे. म्हणजे आउटपुट हे फक्त आपल्याला एका फॅक्टरवरून मिळालेलं आहे आणि ते कधी पॉसिबल नसतं एका फॅक्टरवरून आपल्याला प्रोडक्शन करणं. त्यामुळेच आपण असा निष्कर्ष काढू शकतो की आयसोकॉन्स हा कधी आपल्याला कोणत्याही ॲक्सिसला इंटरसेक्ट करताना दिसत नाही. जर समजा आपण दिलेल्या डायग्राममध्ये जर पाहिलं तर आपल्याला एक्स ॲक्सिसवरती जर तो कर्व इंटरसेक्ट झाला तर आपल्याला आयडेंटिफाय करू शकतो की फक्त जे प्रोडक्शन होणार आहे ते कॅपिटलच्या माध्यमातूनच होणार आहे. लेबर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं यूज झालेलं नाही. परंतु कोणत्याही प्रोडक्शन प्रोसेसमध्ये आपल्याला लेबर यूज करणं हे गरजेचं असतं. म्हणजेच लेबर झिरो असून चालत नाही. त्यामुळे हे अशा पद्धतीचं इंटरसेक्शन हे कधी शक्य होत नाही. म्हणजेच आयसोकॉन्स हा आपल्याला कधीही कोणत्याही ॲक्सिसला इंटरसेक्ट केलेला दिसून येत नाही. नेक्स्ट इज आयसोकॉन कॅन बी ओव्हल शेप. If the isocont is oval shape, it indicates that small amount of the one factors of the production is combined with the large quantity of the other factor of the production. In this case, the marginal productivity of the abandoned factor will be negative and the total output has a tendency to decline. नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे आयसोकॉन्ट कॅन बी ओव्हल शेप. म्हणजेच आयसोकॉन्ट आपल्याला ते नेहमी अंडाकृती स्वरूपात दिसून येतो. म्हणजे अंडाकृती शेप त्याचा असलेला दिसून येतो. ते इंडिकेट करत असतं की प्रोडक्शन फंक्शनपैकी म्हणजे प्रोडक्शन फॅक्टरपैकी एखादा फॅक्टर हा स्मॉल असतो आणि दुसरा फॅक्टर हा त्या ठिकाणी लार्ज असतो. त्या दोघांचं कॉम्बिनेशन करून त्या ठिकाणी प्रोडक्शन हे केलं जातं. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शन यूज करत असताना आपण त्या ठिकाणी आयसोकॉन्ट ड्रॉ करत असताना त्या ठिकाणी त्यांचं कॉम्बिनेशन करत असताना जे काही दोन फॅक्टर आहेत ते एक फॅक्टर हा कमी असतो, स्मॉल अमाऊंटमध्ये असतो, तर दुसरा फॅक्टर हा लार्ज क्वांटिटीमध्ये असतो, यूज केला जातो आणि त्या ठिकाणी प्रोडक्शन हे आपल्याला केलं जातं सेम युनिटमध्ये. त्यामुळे आपल्याला जो काही आयसोकॉन्टचा कर्व असतो तो आपल्याला ओव्हल शेपमध्ये त्या ठिकाणी दिसून येतो. जर का समजा मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी जर अबंडंट फॅक्टर्सची जर मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी निगेटिव्ह असेल तर त्या ठिकाणी टोटल आउटपुट हे आपल्याला डिक्लाइन होताना दिसून येतं. म्हणजे टोटल आउटपुट आपल्याला त्याच्यावरती परिणाम झालेला दिसून येतो. म्हणजे जर समजा अबंडंट फॅक्टर्स आहेत प्रोडक्शनचे त्याचा जर आपल्याला मार्जिनल प्रोडक्टिव्हिटीवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट जर दिसत असेल तर त्याचा आपल्याला टोटल आउटपुटवरती देखील डिक्लाइनिंग स्टेजमध्ये किंवा टेंडन्सी त्याची डिक्लाइन झालेली दिसून येते. दिस इज हायर आयसोकॉन्ट इंडिकेट द हायर लेवल ऑफ द प्रोडक्शन. Each isoquant represents a particular level of output. The isoquant which is close to the origin represents the lower level of the output, whereas the isoquant which is further away from the origin represents a higher level of the output. ज्याच्या ठिकाणी नेक्स्ट दिले आहे ते म्हणजेच हायर आयसोक्वंट्स इंडिकेट द हायर लेवल ऑफ प्रोडक्शन. म्हणजेच जर समजा या ठिकाणी असं दिलं आहे कंडिशन की जी आयसोक्वेंट जो आहे तो ओरिजिनपासून जर लांब असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हायर लेवल ऑफ आउटपुट त्या ठिकाणी दिसून येतं. तर जर आयसोक्वेंट्स हा आपल्याला ओरिजिनच्या जवळ असेल तर त्याला त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट लेवल ही आपल्याला लो असलेली कमी असलेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात जर आयसोक्वेंटचा कर हा आपल्याला ओरिजिन म्हणजेच ग्राफवरती ड्रॉ केल्याच्या नंतर आयसोक्वेंटचा आपल्या ओरिजिनच्या जवळ असेल तर तो रिप्रेझेंट करतो की आउटपुट हे कमी प्रमाणात आहे. आणि जर समजा आयसोक्वेंटचा ओरिजिनपासून लांब असेल म्हणजेच काही अंतरावर असेल तर त्या ठिकाणी आपण तो रिप्रेझेंट करत असतो की आपल्याला त्या ठिकाणी आउटपुट लेवल ही त्या ठिकाणी हायर आहे. अशा पद्धतीने हायर आयसोक्वेंट्स म्हणजेच ओरिजिनपासून लांब असलेला आयसोक्वेंट्स त्या ठिकाणी हायर लेवल आउटपुट त्या ठिकाणी किंवा प्रोडक्शन त्या ठिकाणी इंडिकेट करत असतो. इट इज एन इक्वल प्रोडक्ट curve may have a positive upward slope at its end as shown in figure 6.5. In figure 6.5 we have shown three equal production curve P1 and P2 having a positive upward slope at their end. The equal production curve will have a positive upward slope at its end when the large amount of factor is used with the small amount of the another factor of the production to commodity. म्हणजे त्या ठिकाणी आपली नेक्स्ट कंडिशन दिली आहे ती म्हणजेच इक्वल प्रोडक्शन कर्व हा पॉझिटिव्ह अपवर्ड स्लोप त्या ठिकाणी तयार केलेला दिसून येतो. म्हणजेच एंडला कर्वच्या एंडला आपल्याला त्या ठिकाणी पॉझिटिव्ह अपवर्ड स्लोप देखील त्या ठिकाणी तयार झालेला दिसून येतो जर त्या ठिकाणी इक्वल प्रोडक्शन कर्व असेल तर. ज्याप्रमाणे आपल्याला फिगर 6.5 मध्ये रिप्रेझेंट केलं आहे त्यामध्ये आपण जर पाहू शकतो तर आपल्याला त्या ठिकाणी
तीन इक्वल प्रोडक्शन कर्व आपल्याला प्रोडक्ट कर्व दिलेले आहे. त्यामध्ये P आहे, P1 आणि P2 अशा पद्धतीचे तीन आपल्याला दिले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की एंडला त्या ठिकाणी अपवर्ड स्लोप आपल्याला पॉझिटिव्ह अपवर्ड स्लोप झालेला त्या ठिकाणी तयार दिसून येतो. अशा प्रकारची सिच्युएशन कधी होते, जर आपण त्या ठिकाणी लार्ज अमाऊंटमध्ये जर एखादं मटेरियल यूज केलं असेल किंवा इनपुट दिलं असेल लार्ज अमाऊंटमध्ये, त्याची जर मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी निगेटिव्ह असेल तर आपल्याला अशा प्रकारचा कर्व त्या ठिकाणी तयार झालेला दिसून येतो. म्हणजेच आपल्याला माहितीच आहे की आपल्याला आयसोकॉइंट शेड्यूल तयार करत असताना एक इनपुट हे कमी असतं आणि दुसरं इनपुट हे मोठ्या प्रमाणात यूज केलं जातं. तर एक इनपुट हे कमी प्रमाणात यूज केलं जातं. मग मोठ्या प्रमाणात लार्ज अमाऊंटमध्ये यूज केलेलं इनपुटचं जर आपल्याला मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी ही जर कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारची सिच्युएशन त्या ठिकाणी क्रिएट झालेली दिसून येते. मग त्यामध्ये देखील आपल्याला टोटल आउटपुटवरती डिक्लाइन होताना देखील आपल्याला दिसून येतं. म्हणजे अशा प्रकारची जर सिच्युएशन असेल तर त्या ठिकाणी टोटल आउटपुट देखील आपल्याला डिक्लाइन होताना दिसून येतं. Hence the positive upward slope at their end should be regarded as uneconomical. So the economic regions of the equal product curve has to be determined. For this purpose, the tangent have to be drawn to the equal product curve P, P1 and P2. These tangents are parallel to the x-axis and y-axis. At the point of the tangent, the marginal productivity of factor used in large amount is 0. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की पॉझिटिव्ह अपवर्ड स्लोपच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी एंडला जर त्या ठिकाणी पॉझिटिव्ह अपवर्ड स्लोप असेल तर त्या ठिकाणी अनइकॉनॉमिकल सिच्युएशन दिसून येते. मग अशा प्रकारे आपल्याला इक्वल प्रोडक्टिव्ह कर्वमध्ये आपल्याला इकॉनॉमिक रिजन आयडेंटिफाय करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला टँजंट ड्रॉ करावे लागतात व त्याच्या माध्यमातून आपण इकॉनॉमिक रिजन त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. मग अशा वेळेला आपण ड्रॉ केले जातात व त्या एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसला पॅरलल असलेले आपल्याला दिसून येतात. व त्या आपल्याला कर्ववरती ज्या पॉईंटवरती टच होतात त्या पॉईंटवरती आपल्याला जे काही लार्ज अमाऊंटमध्ये इनपुट दिलं आहे त्याची मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी आपल्याला 0 दिसून येते. In figure 6.5, the point T and H are the point of the tangents on the equal product curve P. The point T and H, T1 and H1 are the point of the tangent on the equal product curve P1 and so on. The point T, T1 and T2 show that the marginal productivity of factor y are 0. The point H, H1 and H2 shows the marginal productivity of factor x are 0. By joining these points of tangent, we get two ridge line. The economic region of the equal product curve P, P1 and P2 lies within the ridge line. म्हणजेच वरती दिलेल्या फिगरमध्ये 6.5 मध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला T आणि H हे आपल्याला P या इक्वल प्रोडक्ट कर्वला टँजंट पॉईंट असलेले दिसून येतात. त्यानंतर T1 आणि H1 हे आपल्याला P1 ह्या इक्वल प्रोडक्ट कर्ववरती टँजंट पॉईंट असलेले दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला पॉईंट या ठिकाणी ड्रॉ केलेले दिसून येतात. तर पॉईंट T1 आणि T2 हे आपल्याला शो करतात की मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी ऑफ फॅक्टर वायची प्रोडक्टिव्हिटी आपल्याला त्या ठिकाणी 0 दिसून येते. तर H1 आणि H2 हे रिप्रेझेंट करतात की एक्स फॅक्टरची मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी आपल्याला त्या ठिकाणी 0 दिसून येते. मग जर अशा पद्धतीने जर आपण ते टँजंट पॉईंट जर जॉईन केले तर आपल्याला त्या ठिकाणी 2 लाईन त्या ठिकाणी मिळू शकतात व इकॉनॉमिक रिजन आपण त्या लाईनच्या माध्यमातून आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच ती जी काही लाईन ड्रॉ केलेली असेल त्यांच्यामधला जो काही एरिया असेल त्यालाच आपण इकॉनॉमिक रिजन असं म्हणू शकतो. म्हणजेच इक्वल प्रोडक्ट कर्व P1 आणि P2 यांच्यासाठी जे काही इकॉनॉमिक रिजन आहे ते रिजन लाईनच्या मधला जो काही एरिया आहे त्याला आपण म्हणू शकतो की त्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो. अशा पद्धतीने वेगवेगळे आपल्याला त्या ठिकाणी प्रॉपर्टीज आपल्याला आयसोकॉइंट्सच्या दिलेल्या आहे ज्याच्या माध्यमातून आपण प्रोडक्टिव्हिटी फंक्शन त्या ठिकाणी आपण रिप्रेझेंट करत असतो.